आणि त्यामुळे हा जो फॅक्टर आहे हा फॅक्टर पण खूप महत्वाचा आहे की दोन्ही म्हणजे स्त्यान आणि आलस्य. आणि आलस्य सुद्धा प्राणिक एनर्जी वाढवण्यासाठी जरुरी आहे. प्राणिक एनर्जी वाढली तर तुमचा आळस निघून जाईल, शारीरिक आळस. आणि जर डिटर्मिनेशन नसेल, कन्व्हिक्शन नसेल, स्ट्रॉंग कन्व्हिक्शन नसेल तर मेंटल आळस येणार आहे तुम्हाला. दॅट इज व्हॉट इज कॉल्ड एज स्टॅन. आणि नंतर येतं ते अविरती. सो अविरती ही अ अधिक वी आणि अधिक रती अशाने बनलेला आहे. सो रती मीन्स आसक्ती, रत होणे म्हणजे राग. रंज या धातू करून आलेला आहे तो. रंज धातू म्हणजे मिसळणे, राग, आसक्ती या पद्धतीने आलेला आहे. आणि विरती म्हणजे काय तर वैराग्य. आणि त्याला परत अ लावला, अविरती म्हणजे परत काय की तुम्ही परत वर्ल्डली लाईफ मध्येच गुंतून गेलायत. सो 2 निगेटिव्ह इज 1 पॉझिटिव्ह असं म्हणतात ना. सो अवि अँड रती. सो अविरती मीन्स stubborn actually attachment, very difficult to remove. आणि आपलं ऍक्च्युअली ऑल अवर संस्काराज आर लाईक दॅट सिन्स लास्ट सो मेनी लाईव्ह. ऍक्च्युअली वी आर हॅबिच्युएटेड with outside world, and we strongly feel that this outside world is giving me the real happiness, and so we always get ourselves connected with the outside world and we want to grab everything. Okay, and so this is something which is required. And so this avirati is also a vikshepa. So this vikshepa is again becomes a hurdle in the path of yoga. It is also there, avirati. So it is because of the past संस्कार. तुमचे पास्ट संस्कार एवढे असतात की त्याच्यामुळे तुम्हाला तुमचं मन ओढलं जातं. कसं असतं, आपले 3 देह आहेत. इट इज द स्थूल देह, दॅट इज द ग्रॉस बॉडी, देन द सटल बॉडी अँड द कॉझल बॉडी. नाउ इन दॅट कॉझल बॉडी, okay, in that causal body there are all impressions which are stored since last so many lives. Okay, according to those sanskaras your thinking process starts. Okay, so now the sanskaras are like this. राग द्वेष यांनी भरलेले आहेत संस्कार आपले. all these sanskaras राग द्वेष आहेत, ते संस्कार अनमॅनिफेस्टेड आहेत. ते मॅनिफेस्ट होतात केव्हा विचारांच्या रूपाने होतात. आणि म्हणून माझ्या मनामध्ये विचार नेहमी बाहेरच्या विषयांचे असतात आणि त्याची सवय झाली आहे मला. त्याचे संस्कार माझ्या चित्तावर आहेत. त्यामुळे त्याची सवय झाल्यामुळे माझे विचार तसेच असतात आणि माझे विचार तसे असले की आपोआप माझी कृती पण तशीच होते. हा महत्वाचा विचार इथे लक्षात ठेवायचा असतो. आणि म्हणून ही जी अविरती आहे, ही अविरती जर काढायची असेल तर तुम्हाला उलट पद्धतीने वागावं लागेल. तुम्हाला वैराग्य निर्माण करायला लागेल. आणि मग ते कसं करायचं, काय करायचं, त्याचे विविध हे आहेत पद्धती, त्यानंतर आपण बघूया. पण दिस इज वन ऑफ द विक्षेप. कळलं की नाही? दिस इज वन ऑफ द विक्षेप विच बिकम्स द हर्डल इन द पाथ ऑफ योग. सो अविरती इट इज द स्टबॉर्न ऍक्च्युअली अटॅचमेंट, कारण आपल्याला ती सवय आहे पूर्णपणे. आणि नंतर मग भ्रांती दर्शन. भ्रांती दर्शन तर धमाल असते. थोडंसं काही अर्ध्या हळकुंडाने पिवळं होणं म्हणतात ना, तसं पण भ्रांती दर्शनात होतं काही वेळेला. काही वेळेला काय असतं की आपण इमॅजिन करतो की मी जर का योगात पुढे गेलो तर मला असं काहीतरी दिव्य दृश्य दिसतील किंवा दिव्य प्रकाश माझ्या डोळ्यापुढे दिसेल वगैरे वगैरे असं होतं. कळलं की नाही? आणि आपण ते इमॅजिन करतो आणि ते इमॅजिन करून आपण असं म्हणतो की हा मला दिसलं. तर हे भ्रांती दर्शन आहे. किंवा काही वेळेला लोकांना दिसतात असे काही दिव्य गंध येतात. कळलं की नाही? काही जणांना दिव्य दृष्टी दिसते, चांगल्या पद्धतीने हे दिसतं, असंही होतं. त्याच्यामुळे त्यांना असं वाटतं की येस आय हॅव रीच टू दी फायनल अल्टिमेट गोल. बट दिस इज ॲट व्हेरी व्हेरी लो लेवल. पण ह्या भ्रांती दर्शनामुळे त्याचा प्रवास थांबतो. मात्र खूप वेळेला तुम्ही जर का व्यवस्थित साधना करत असाल तर ह्या ॲट व्हेरी लो लेवल यू गेट ऑल दीज एक्सपिरियन्सेस that you can see the light in front of your closed eyes. You can have a divya gandha also, and then you feel that yes, I have reached to the ultimate goal.
बट दॅट इज नॉट द अल्टिमेट गोल. यू आर व्हेरी व्हेरी ॲट लो लेवल. परंतु त्याच्यातच माणूस अडकतो खरं सांगायचं तर, आणि त्याला असं वाटतं की मला मिळालेलं आहे, आणि तो त्याच्यात समाधानी होतो आणि त्याची प्रगती थांबते. सो दॅट इज भ्रांती दर्शन इज ऑल्सो ए विक्षेप. इट इज अ डिस्ट्रॅक्शन. ओके. सो इट इज द डिस्ट्रॅक्शन विच कॉजेस द हर्डल इन द पाथ ऑफ योग. किंवा काही वेळेला असं होतं ऍट सर्टन एज वेन यू गेट अ मास्टरी इन सबीज समाधी, then there are so many siddhis. I think those who have done this MA and other things, these people, they know actually there are so many extra sensory powers you get because of the concentration, because you are getting a mastery over Sayyama. You get the extra sensory powers. आणि त्या विभूती ज्या आहेत त्या विभूती आपण बघितल्या की 33 ठिकाणी हे केलं तर 52 विभूतीच मिळतात तुम्हाला. अशा विभूती मिळाल्यानंतर, आणि जर का यमनियमाचं पालन जर केलं नसेल तुम्ही, तर देर इज एव्हरी पॉसिबिलिटी दॅट द साधक मे एक्झिबिट दीज विभूतीज फॉर हिज ओन बेनिफिट, फॉर हिज ओन सेल्फिश मोटो. ओके. आणि सेल्फिश मोटो म्हणजे काय? नेम अँड फेम. And when he start exhibiting, exploring this, okay, then slowly and slowly with this name and fame, he starts his ego also blow up. And when ego blow up, his concentration is not there. And the moment he loses the concentration, he loses the meditational practices, then he cannot concentrate, and ultimately he loses the supernatural powers also. आणि त्यावेळेला जी कंडिशन होते तिथे अशी विचित्र होते की आता पॉवर्स पण नाहीयेत, आणि योगामध्ये पुढे पण जात नाहीये आपण, आणि इकडे तर लोकांमध्ये आता आपल्याला पॉवर्स नाही, त्यामुळे लोकांनी धुडकारलेला आहे. अशा याच्यात तो माणूस पूर्णपणे खाली जातो. त्यामुळे ही सुद्धा एक विक्षेप आहे. हा खूप महत्वाचा विक्षेप इथे लक्षात ठेवायचा असतो. त्यामुळे भ्रांती दर्शनामध्ये हे 2-3 विक्षेप खूप महत्वाचे आहेत. भ्रांती दर्शन पहिलं म्हणजे तुम्हाला ऍट इनिशियल स्टेज डेफिनेटली यू विल सी सम लाईट इन फ्रंट ऑफ युअर क्लोज्ड आईज ऑर इन द भ्रू मध्ये ऑर समथिंग, ऑर यू कॅन हॅव ए दिव्य स्मेल ज्याला म्हणतो आपण, डिव्हाइन odor or something, that also you will get definitely. Sometimes you may feel that you are becoming very light. कळलं की नाही? मला हे अनुभव आलेले आहेत म्हणून मी सांगतोय तुम्हाला. कळलं की नाही? परंतु परिस्थिती अशी असते की इथे जर तुम्ही अडकलात, कारण हे इतक्या खालच्या लेवलची एक्सपिरियन्सेस आहेत. खरं सांगायचं तर हे काही तुमचे विभूती नाहीये, हे नुसतं एक्सपिरियन्स आहे. ते तर केव्हाही तुम्ही जर का तुमचं मन अतिशय एकाग्र झालं तर तुम्हाला या गोष्टी मिळू शकतात, नाही असं नाही. पण त्या इतक्या खालच्या लेवलला आहेत की दिल्ली खूप दूर आहे अजून, पण माणूस त्याच्यामध्ये अडकू शकतो. आणि म्हणून त्यांनी हे भ्रांती दर्शन जे टाकलेलं आहे याच्यासाठी टाकलंय. आणि जेव्हा तुम्ही खूपच त्याच्याही पेक्षा पुढे जाता त्यावेळेला तुम्हाला विभूतीतच होतात. आणि त्या विभूती म्हणजे तर काय एक्स्ट्रा सेन्सरी पॉवर्स आहेत सगळ्या. कळलं की नाही? यू बिकम क्लिअर वॉयन्स, यू बिकम क्लिअर ऑडियन्स. ओके. आणि या विभूती आल्यानंतर काय, देर इज एव्हरी पॉसिबिलिटी दॅट यू विल गेट नेम अँड फेम. द पीपल विल come around you, and then you are tend to exhibit those vibhutis. आणि मग ती सवय लागते की अरे लोकांकडून प्रेज मिळवणं, हे मिळवणं, ही सवय लागते. अगदी अगदी जर खरं सांगायचं तर इव्हन आश्रम वगैरे सुद्धा ही सुद्धा अडथळे आहेत की मी माझा आश्रम आहे, मग माझे शिष्यगण आहेत, हे आहे. हा सुद्धा विक्षेप आहे, हे लक्षात घ्या. ज्याला पूर्ण कैवल्याला पोचायचंय तो हे आश्रम वगैरे काहीच बघत नाही. एक दशरथाच्या याच्यात गोष्ट सांगतात की दशरथाला त्याच्या सेवकाने सांगितलं, सर आपल्या वेशीच्या बाहेर एक अतिशय मोठा साधू आलेला आहे, खूप मोठे ते विद्वान आहेत, हे आहे ते आहे वगैरे. म्हणून दशरथ सगळ्या लवाजम्यासह गेला. तो एका झाडाखाली बसलेला होता. तर महाराज कसं काय, काय नमस्कार, मग तुमचा मठ कुठे आहे, तुमचा आश्रम कुठे आहे, आणि तुमचे शिष्यगण कुठे आहेत, काय कुठे आहे? तो म्हणाला, नाही जी पानं पडतायत ना हे माझे सगळे शिष्य आहेत म्हणे, आणि हे जे झाडाखाली मी बसलोय हाच माझा आश्रम आहे. तिथे सुद्धा तुम्ही अडकण्याची शक्यता असते. मग मठाधिपती, कळलं की नाही, मग आखाड्याचा महंत, ह्याच्यात सुद्धा माणूस अडकण्याची शक्यता असते.
ते देखील भ्रांती दर्शन आहे की अरे मी एवढा मोठा योगी आहे, माझे शिष्यगण केवढे आहेत. शिष्यगण जो माणूस, आणि म्हणून मला आमच्या मुंगेरचे जे हे सत्यानंद सरस्वती, त्यांचं कौतुक वाटतं की त्यांनी खरंच एक्झिबिट केलंय. त्यांनी एवढा मोठा आश्रम केला आणि एका रात्री निघून गेले, ते कोणाला न सांगता सगळं सोडून दिलं, निरंजनानंदांना दिलं आणि स्वतः निघून गेले. ते एवढा मोठा आश्रम, एवढा मोठा शिष्यगण, आणि एका रात्रीत सगळं सोडून दिलं. सगळं तुम्ही सांभाळा, मी चाललो. आणि मग परत त्यांना एक साक्षात्कार झाला. मग त्यांनी परत दुसऱ्या ठिकाणी आले, मुंगेरला नाही आले, दुसऱ्या ठिकाणी आले, तिथे हे केलं आणि तिथे परत दुसरा एक शिष्य तयार केला आणि तिथूनही त्यांनी अंग काढून घेतलं. हे खरे पोचलेली लोक. कशात अडकायचं नाहीये. देर इज एव्हरी पॉसिबिलिटी देअर. यू मे गेट एन्टँगल इन टू सच टाईप ऑफ थिंग्स. मग माझा आखाडा, माझा आश्रम, माझे शिष्यगण, याच्यात सुद्धा अडकायचं नाही. ही पण भ्रांती दर्शन आहे. हे लक्षात घ्या तुम्ही. म्हणजे पतंजली मुनींच्या कैवल्याचा जर आपण विचार केला तर हे सगळे विक्षेप आहेत की जे अडथळे बनून राहतात तुमच्या इथे. हे लक्षात घ्यायचं. आणि भ्रांती दर्शन नंतर मग काय आहे तर अलब्ध भूमिकत्व. आता अलब्ध भूमिकत्व याचा अर्थ असा आहे की इन स्पाइट ऑफ डुईंग सो मच साधना, ओके, सिन्सिअर साधना 3 वर्ष 5 वर्ष मी करतोय, बट स्टिल आय कॅनॉट रीच टू ए डिझायर्ड लेवल इन योगा. दॅट इज व्हॉट इज कॉल्ड ॲज अलब्ध भूमिकत्व. आणि त्याने होतं काय की माणूस नर्वस होण्याची शक्यता असते. सो द साधक बिकम सो नर्वस दॅट ही मे लीव द योग मार्ग ओनली. दॅट इज द मोस्ट लास्ट टू दीज अंतरायज आर व्हेरी व्हेरी हार्मफुल. Because in spite of doing so many things, he is not getting the required, he is not getting established into that. He is not having the experience of that samadhi. And then after 5 years, 10 years, when he is doing some sadhana, he is not able to reach to that level, then he gets frustrated. And then he starts thinking also that this is not my way. मी उगीच सगळं सोडलं, हे केलं, ते केलं, सगळं वैराग्य घेतलं, याच्यात तर काहीच मिळत नाही. आणि ते फ्रस्ट्रेशन अजून अजून वाढत जातं. आणि ते फ्रस्ट्रेशन असं वाढत जातं की एक दिवस असा होतं की जाऊ दे, हे सगळं सोडून देऊ, लेट मी एन्जॉय माय वर्ल्डली लाईफ. अँड दॅट्स वाय इन दॅट सेन्स ऍक्च्युअली इट इज व्हेरी व्हेरी हार्मफुल. इट इज रिअली हार्मफुल. आणि म्हणून हे अलब्ध भूमिकत्व आणि अनवस्थितानी, अनवस्थितानी हा लास्ट जो अंतर आहे, म्हणजे हे दोन जे अंतर आहेत, दीज आर व्हेरी व्हेरी हार्मफुल. अनवस्थितानी म्हणजे एकदा तुम्हाला समाधीचा अनुभव मिळालाय परंतु आता मिळत नाहीये. सो दिस इज मोर हार्मफुल. आणि अतिशय दुःखकारक आहे तो की एकदा अनुभव मिळालाय परंतु आता मिळत नाही. या दोन्हीचं कारण काय आहे? या दोन्हीचं कारण म्हणजे तुमच्या फक्त वासना या चित्तामध्ये आहेत त्याच्यामुळे हे होत नाहीये, बाकी काही नाही. आणि म्हणून आपल्याला पतंजली मुनींनी सांगितलंय की अभ्यास कसा करायचा आहे? सतू दीर्घकाल नैरंतर्य सत्कारा सेवितो दृढभूमी. दीर्घकाल नैरंतर्य, कुठचा काळ माहित नाही, दीर्घकाळ जिथपर्यंत तुम्हाला मिळत नाही तुम्हाला अभ्यास करायचा आहे. आणि नैरंतर्य पंक्च्युअली करायचा आहे तुम्हाला अभ्यास. त्यांनी असं नाही सांगितलं 10 वर्ष असा अभ्यास करा की तुम्हाला कैवल्य प्राप्त होईल, नाही. ही सेज अभ्यास मीन्स दीर्घकाल नैरंतर्य आणि त्याच्यावर श्रद्धा. सत्कारा सेवितो दृढभूमी, तर ती दृढभूमी बनेल. अँड सो बट बिकॉज ऑफ दीज टू विक्षेपास, ओके, द sadhaka feels that I am actually wasting my life. मी उगीचच तर वर्ल्डली लाईफ सोडलं आणि याच्या नादाला लागलो. तिकडे वर्ल्डली लाईफ मध्ये लोक एन्जॉय करतायत, मला मिळत नाहीये एन्जॉयमेंट. आणि सर्वात जास्त तर की एकदा त्यांनी ती चटक घेतलेली आहे त्यामुळे आता त्याला त्याच्याच मागे लागायचंय. अनवस्थितानी हा जो काही विक्षेप आहे, हा विक्षेप अजून हे आहे, भयंकर आहे. त्याचं कारण असं आहे की ही हॅज टेस्टेड दॅट समाधी अवस्था, बट नाउ ही इज नॉट गेटिंग एस्टॅब्लिश इन टू दॅट समाधी. And because of that, now he is trying his level best to get immediately the same experience. But now he is not getting that experience. यालाच
in mysticism it is said that the dark night of the soul. डार्क नाईट ऑफ द सोल याचा अर्थ की तो जो भक्त आहे त्या भक्ताला एकदा त्या भगवंताचा अनुभव आलेला आहे आणि नंतर तो गायब झालाय आणि आता अनुभव येत नाहीये, तो तडफडतोय. डार्क नाईट ऑफ द सोल म्हणजे अक्षरशः मासा जसा ह्याच्या बाहेर तडफडत असतो ना, तसा तो तडफडतोय. जीवना वेगळी मासोळी तैसा तुका झाला, असं त्या पद्धतीने तुकाराम महाराजांनी सांगितलंय. त्यांचा अभंग आहे तो सुंदर. तैसा तुका तळमळी तैसे झाले माझ्या जीवा केव्हा भेटसी केशवा. मला एकदा तू दर्शन दिलास पण आता दे रे दर्शन. कारण असं आहे की ते दर्शन झाल्यामुळे आता मी संसारात तर जाऊच नाही शकत आहे. तिकडचं मी सगळे बाण हे तोडलेले आहेत, पाश ते सगळे पाश तोडले आहेत आणि इकडे तुझ्यासाठी आलोय तर इकडे तू दर्शन देत नाहीयेस. अशा वेळेला जी परिस्थिती आहे तीच परिस्थिती त्यांनी सांगितली आहे की जीवना वेगळी मासोळी तैसा तुका तळमळी तैसे झाले माझ्या जीवा केव्हा भेटसी केशवा. अतिशय दुःख भरल्या अंतःकरणाने त्यांनी केशवाला हे सांगितलेलं आहे. करुणाष्टक काय, करुणाष्टक तीच आहेत. एकदा हे झालेलं होतं पण आता नंतर नाही, त्याच्यात अनवस्थितानी, त्याच्यात एस्टॅब्लिश नाही, सततचा सहवास मिळत नाहीये. कळलं की नाही. अनुदिनी अनुतापे तापलो रामराया परमदिन दयाळा निरसी मोहमाया अचपळ मन माझे नावरे आवरिता तुझं विण शिन होतो धावरे धावाता. एकदा तू दिलायस, आता मला काही नाही, मला संसाराची ओढ पण नाहीये. मला फक्त ओढ राहिलीये ती राहिलीये ओढ, बाकी कुठचीच नाही राहिली. आणि आता तू तो दर्शन देत नाहीयेस मला. ही जी तडफडणं आहे ना, यालाच मिस्टिसिझम मध्ये 5 टप्पे आहेत मिस्टिसिझमचे. त्यातला पेन अल्टिमेट टप्पा जो आहे तो हा आहे डार्क नाईट ऑफ द सोल, की तो तडफडत असतो. एकीकडे देखता त्याला तो श्रीखंड चाखलेला आहे, एकदा भूक पण लागलेली आहे, श्रीखंड तर मिळत नाहीये, श्रीखंडाची चव माहिती आहे, त्यामुळे दुसरे पदार्थ नकोय, फक्त श्रीखंड पाहिजे आणि ते मिळत नाहीये. का दुसरे पदार्थ नको? कारण श्रीखंड कसं आहे मला माहितीये, त्यामुळे तेच पाहिजे आणि ते मिळत नाहीये आणि इकडे तर जात नाहीये घशाखाली काही. अशी परिस्थिती जेव्हा होते त्यावेळेला ती अजूनच दुःखदायक अशी परिस्थिती असते. हे जे 9 अंतर आहे, ऑल दिस विक्षेप कॅन बी अवॉइडेड विथ प्रणव जप. त्यांनी तेच सांगितलंय ना, ततः प्रत्येक चेतना अधिगमाः अपि अंतराय अभावाश्च. हे सगळे अंतर आहे त्यांनी असं सांगितलेलं आहे की हे नष्ट होतील, एकतर ते उद्भवणार नाहीत आणि उद्भवले तर त्याचा नाश होईल. प्रणव जप जसा जसा तुमचा चालू राहील तसा तसा तो नाश होईल त्याचा. So these are specifically mentioned to be the disturbances of chitta. Okay. आता हे डिस्टर्बन्सेस चित्त विक्षेप म्हटलेले आहे त्यांनी. कारण असं आहे की जिथपर्यंत हे विक्षेप आहेत तिथपर्यंत तुमचं कॉन्सन्ट्रेशन होणार नाहीये. आणि तुमचं जर कॉन्सन्ट्रेशन झालं नाही तर तुम्ही ध्यानामध्ये पुढेच जाणार नाही. आणि ध्यानात जर पुढे जाणार नाही तर कैवल्याचा विचारच नाही करता येणार, कारण ध्यानानेच कैवल्य मिळणार आहे तुम्हाला. त्यामुळे हा महत्वाचा मुद्दा इथे लक्षात ठेवायचा आहे आपल्याला की ध्यानात जर जायचं असेल तर हे विक्षेप असतील तर जाऊच शकणार नाही तुम्ही पुढे. आणि म्हणून त्यांनी सांगितलंय की प्रणव जपानी हे जातील. आणि दुसऱ्या पुढच्या याच्यात हे म्हटलंय की याच्या बरोबर अजून उपद्रवी कार्टी आहेतच. ती त्यांनी 4, काही जण 4 म्हणतात, काही जण 5 म्हणतात. कळलं की नाही. ती म्हणजे दुःख दौर्मनस्य अंगमे जयत्व श्वास प्रश्वासा विक्षेप सहभुवहा, हे त्यांनी सांगितलंय. म्हणजे या विक्षेपांबरोबर 1 किंवा 2 हे उपद्रव आहेतच. दुःख दौर्मनस्य अंगमे जयत्व म्हणजे पेन, मेंटल डिप्रेशन, दौर्मनस्य म्हणजे देन लॅक ऑफ कंट्रोल ओव्हर बॉडी, अंगमे जयत्व, आणि अनइवन इनहेलेशन एक्झलेशन. These are all what is called as the सहभुवहा. सहभुवा याचा अर्थ असा आहे की ह्या विक्षेपांबरोबरच हे कोणत्याही विक्षेपासह उपद्रवांपैकी कोणता तरी 1 किंवा 2 असे येतच असतात, हे लक्षात घ्या. आणि हे उपद्रव असणं हे संभवनीय आहेच. आता कसं असतं की व्याधी आणि दुःख यांचं सहचार्य आहे. व्याधी आली की दुःख होणारच आहे,
दुःख 3 प्रकारचे आपल्याला माहिती आहेत, आधिदैविक, आधिभौतिक आणि आध्यात्मिक. ओके. व्याधी जर आली तुम्हाला, शारीरिक व्याधी आली, तर ही दुःख येणारच आहेत तुम्हाला. आता ती व्याधी सुद्धा 3 प्रकारची आहे, आधिदैविक, आधिभौतिक आणि आध्यात्मिक. त्यामुळे दुःखही 3 प्रकारची आहेत. त्यामुळे हे साहचर्य आहेच तिथे. आता तसंच स्थानापासून तुम्ही जर बघितलं तर भ्रांती दर्शन हे जे 6 विक्षेप आहेत, हे 6 विक्षेप म्हणजे चित्तामध्ये मल असल्यामुळे ते असतात. आता चित्तात जर मल असेल तर दौर्मनस्य हे येणारच आहे. म्हणजे मनाची जी काही आळस आहे, मनाचा आळस येणार, दौर्मनस्य हे येणारच आहे. कळलं की नाही? एक किंवा अनेक हे येणारच असतात तुमचे. आता अष्टांग याच्यामध्ये आसन वगैरे जर स्थिर नसेल झालेलं तुमचं, तर तुमचं अंगमेजयत्व येतं, आणि अंगमेजयत्व आणि अलब्ध भूमिकत्व आणि अनवस्थित याच्याशी ते उपद्रव आहेतच. तुम्ही जर का हे, आणि म्हणूनच प्रोबॅबली Patanjali Muni is insisting that you have to do this Hatha Yogic practices. Why? Because you have to avoid this Angamejayatva. The moment Angamejayatva is there, there is a alabdha भूमिकत्व. त्या भूमिकेला पोचणारच नाही तुम्ही. कळलं की नाही? कारण दरवेळेला तुमच्या जर का अंगाला, पांडीला मुंग्या आल्या किंवा काहीतरी बसताना हे पाठीच्या कण्यामध्ये रोग आली, हे आली, तर यू कॅनॉट कॉन्सन्ट्रेट ऑन दॅट. तुम्ही त्या लेवलला, ध्यानाच्या लेवलला पोहोचूच शकणार नाही आहात. हा महत्वाचा मुद्दा लक्षात ठेवायचा असतो. आणि त्यामुळे अंगमेजयत्व जे आहे ते योगाच्या याने येत असतं ते. आणि त्याचप्रमाणे श्वास प्रश्वास, श्वास आणि प्रश्वास जर का तुमचं फास्ट असेल, हे असेल, तर याचा अर्थ तुमचं मन बिघडलेलं आहे. त्यामुळे हे उपद्रव जे आहेत हे त्याच्या बरोबरच येतात. हे सहभुवा म्हटलेलं आहे. म्हणजे ह्याच्या बरोबरच ते येत असतात. विक्षेप सहभुव जे आहे, द इंटेन्सिटी, काही काही वेळेला ह्या उपद्रवांची इंटेन्सिटी कमी असते. काही वेळेला असं असतं की हे चित्त विक्षेप जे आहेत ना, 9 अंतराय जे आहेत ना, दे आर द मेंटल अंतरायज. So they cannot be detected. Okay, but its manifestation at physical level can be detected. अंगमेजयत्व, श्वास प्रश्वास किंवा दौर्मनस्य आणि दुःख, त्याही याच्यात तुम्हाला दिसतं. एखादा माणूस समजा बेचैन असेल ना, तर तो सतत आपली बैठक बदलत असतो, आणि आपण लगेच म्हणतो, अरे काय रे बाबा, चुळबुळ चालली आहे तुझी, काय मनस्थिती ठीक नाही काय? कळलं की नाही? किंवा दुःख असेल तर त्याला इंटरेस्ट नसतो कशात, सगळे मित्रमंडळ जमलाय तर देखील तो काही बोलत नाही, काही नाही. सो दीज आर ऑल, यू मे से दॅट दीज आर दी मॅनिफेस्टेशन्स ऍट फिजिकल लेवल. सो यू कॅन मेक आउट की याला चित्त विक्षेप आहेत म्हणून, काहीतरी चित्त विक्षेप आहेत. आणि म्हणून या सहभुवाला उपद्रव म्हणण्यापेक्षाही ना, ह्याचे मॅनिफेस्टेशन, द डिस्टर्बन्सेस ऑफ चित्त आर इंटरनल. ओके, and may not be easily perceptible, but their presence can be inferred from the accompanying external symptoms, and these are the accompanying external symptoms: दुःख, दौर्मनस्य, अंगमेजयत्व, श्वास प्रश्वास. So you may say that these are the manifestations of these 9 chitta vikshepa. That also we can interpret in that way. कळलं की नाही? Now, since these sahabhuva are the results of chitta vikshepa, certain techniques which can control the former, this upadrav je ahet te sahabhuva, will be helpful in removing the latter also. त्याचे सिम्पटम्स घालवले तुम्ही तर त्याचं हे जाणार आहे. आणि प्रोबॅबली म्हणून हठयोगिक आसन आणि प्राणायामाला महत्व आलेलं आहे. कारण काही काही वेळेला काय होतं, हे जे सहभुव आहेत, विक्षेप सहभुव, हे खूप छोट्या प्रमाणात असतात, आपल्याला दिसत पण नाहीत, आणि आपल्याला असं वाटतं म्हणजे मग याचा अर्थ काही नाहीये, परंतु ते असतात, कारण की तुमचं मन तसं नसतं एवढं तगडं. आणि म्हणून पतंजली मुनींनी याच्यामध्ये नियमामध्ये हठयोगिक प्रॅक्टिसेस टाकलेत की रोज करा, तुमच्याकडे तुम्हाला दिसत असोत नसोत, पण हे प्राणायाम, आसन हे रोज करा, की जेणेकरून तुमचे हे दुःख, दौर्मनस्य, अंगमेजयत्व आणि श्वास प्रश्वास निघून जाईल. सो that is exactly because what happens, mental disturbances are not very powerful. If those are not very powerful, these 2 symptoms will be very weak, अंगमेजयत्व आणि श्वास प्रश्वास, and may not be easily observed. And that's why Patanjali Muni says, even though you are not observing those chitta sahabhuva, vikshepa sahabhuva,
daily you have to practice Hatha yogic practices. Hatha yogic practices, again I am telling you, he has not disregarded the Hatha yogic practices. He is very much aware of the importance of Hatha yogic practices. And that's why he has put that in niyama. Niyama means daily practice without any exception. It has to be a daily practice. म्हणून ते नियमात टाकलेलं आहे. आणि नियमामधलं जे तप आहे त्या तपमध्ये हे सगळं येतं. हठयोगिक प्रॅक्टिसेस आणि एव्हरीथिंग. So these are the 9 vikshepa and these 4 or 5 vikshepa sahabhuva. Now all these things according to Patanjali Muni's this thing, that with pranava japa you can annihilate these things. So aphorism 30 and 31 talk about the obstacles and its accompaniments. Now, which can be prevented from coming up and are destroyed if they are already exist by pranava japa. Okay. त्यामुळे up to this, up to 31, okay, he is talking about the totally different method to achieve this asampragnata samadhi or the nirbija samadhi, and that is the ishvara pranidhanadva. मध्येच त्यांनी हा एवढे एक विषय पतंजली मुनींनी घेतलाय ईश्वर प्रणिधानाद्वा, आणि त्यांनी आतापर्यंतचं सगळं विवरण जे केलेलं आहे ते ईश्वर प्रणिधानावर केलेलं आहे की त्याच्यामुळे तुम्ही अप टू निर्बीज. सो विथ धिस वन यू कॅन रीच टू nirbija samadhi. So the highest goal of Patanjali Muni, that is the kaivalya with one this ishvara pranidhana, that is the ultimate. But this ishvara pranidhana is comparatively very easy to do but seems to be very difficult. कारण आपण जेव्हा जप करतो त्यावेळेला आपलं बाकीचं अनुसंधान राहतच असतं आणि आपला जप जात नाही तिथपर्यंत. तर जपाहा तदर्थ भावनम, म्हणजे तिथे मेडिटेशन पण आहे हे लक्षात घ्या. तदर्थ भावनम याचा अर्थ त्या ओंकार जो आहे तो ओंकार ईश्वराचा आहे आणि तो ईश्वर माझ्यात आहे, माझ्यात आणि त्याच्यात अद्वैत आहे. ही भावना, तद भावनम, ही भावना मनात ठेवून आपण जप करायचा आहे. तो जप कोणाचा करायचा? ईश्वराचाच करायचा आहे. आणि त्याच्यामधून जी काही व्हायब्रेशन्स निर्माण होत आहेत, जे काही स्पंदनं निर्माण होत आहेत, ती स्पंदनं इतकी सुदिंग असतात की त्याच्यामध्ये आपल्या चित्ताचा लय करायचा आहे. दॅट इज द लास्ट ईश्वर प्रणिधान. त्याच्यामध्ये तुम्हाला पूर्णपणे एकरूप व्हायचं आहे. आणि म्हणून भव असा पण त्याचा अर्थ होतो. चित्त तद जपाहा तदर्थ भावनम मध्ये भव शब्द जो आहे ना, भव मीन्स टू बिकम. You become that Om, you become that Omkara Nada. That is what he is talking about. So, ज्या वेळेला तुम्ही त्याच्यावर मेडिटेशन करताय त्यावेळेला त्या ओंकाराचे विविध जे अर्थ आहेत ते नाही घ्यायचे, तर एकच अर्थ घ्यायचा आहे की तो ईश्वराचा वाचक शब्द आहे आणि तो ईश्वर हा ऑमनी प्रेझेंट आहे, ऑमनीसेंट आहे आणि त्याच्यामुळे तो माझ्यात पण आहे. तो आणि मी वेगळं नाही हा भाव ठेवून त्याच्या जवळ जर जायचं असेल तर कोणाचा आधार धरायचा आहे? तर आपल्याला त्या ओंकाराचा आधार घ्यायचा आहे, त्याच्या जपाचा आधार घ्यायचा आहे. आणि म्हणून जप आणि मेडिटेशन हे सारखंच चालू राहिलं पाहिजे. आणि ज्या वेळेला अशी स्थिती येईल की आता संपलं, दुसरं काही नाहीये, त्यावेळेला तुम्हाला एकरूप व्हायचंय त्याच्याशी. आणि म्हणून मी मागच्या वेळेला सांगितलं होतं तुम्हाला की ह्या 4 वाणींनी आपल्याला त्याच्याशी एकरूप होता येतं. सुरुवातीला वाचिक, वैखरी वाणी, नंतर मध्यमा, मग पश्यंत आणि मग परा. आणि ह्या 4 वाणी तुमच्या जिथे जिथे वैखरीमध्ये जेव्हा तुमचा तो जप स्थिर होतो त्यावेळेला तुम्हाला एक एक लक्षण सांगितलंय. आणि ती लक्षणं याचा अर्थ ह्या 4 मुक्ती आहे. सलोकता, समीपता, स्वरूपता आणि सायुज्यता. या 4 मुक्ती ज्या आहेत, या 4 मुक्ती या 4 वाणीला आधारित आहेत. ज्या वेळेला तुम्ही वैखरी वाणीनी जप करत असता तो जप जेव्हा वैखरी वाणीत स्थिर होतो
त्यावेळेला तुम्हाला ही सलोकता मुक्ती मिळत असते. सलोकता मुक्तीचं लक्षण काय आहे? तर मनापासून असं वाटतं की हा संपूर्ण जगन नियंताच सगळं जग चालवतोय, मी नाहीच चालवत आहे. इव्हन मला सुद्धा, माझं सुद्धा मन, बुद्धी, अहंकार, देह हे सगळं तो चालवतोय. ही भावना दृढ व्हायला लागते आपली. जेव्हा आपलं ओंकार जप हा त्याच्यामध्ये स्थिर होतो, वैखरी वाणी स्थिर होतो, त्यावेळेला तुम्हाला सलोकता मुक्ती मिळते. याचा अर्थ तुम्हाला मनापासून असं वाटायला लागतं की हा सगळ्या जगाचा पसारा, जगन नियंता तो एक आहे, मी पण त्याच जगाचा एक भाग आहे. आणि मग आमची जी काही तक्रार असते आमच्या जीवनाबद्दलची, ती तक्रार नाहीशी होते. आत्ता कसं असतं, कार आहे आणि कारचा मालक आहे. कारला धडक दिली कोणीतरी तर कार तिथेच असते, ती शांत असते, तो मालक बघेल. तसं त्या साधकाचं होतं की जे काही माझं आहे ते त्याचं आहे, मी काय करू, तो करेल काय ते. कळलं की नाही? मांजर बसलेली असते, ती मांजर आपल्या पिल्लाला उचलते आणि इकडे तिकडे घेऊन जाते. कळलं की नाही? दॅट इज भक्ती योग. भक्ती योगामध्ये नेहमी हे उदाहरण देतात मांजराचं, आणि ज्ञान योगामध्ये माकडाचं उदाहरण देतात. हे लक्षात घ्या. माकडाचं पिल्लू त्याला बिलगून असतं, आपल्या माकडाला ते पिल्लू. कळलं की नाही? ज्ञान मार्ग आहे तो, की ज्ञानाला पक्क चिकटून बसलं की काही होत नाही. आणि इथे पिल्लू संपूर्णपणे आपल्या आईवर आधारित असतं, तू काय करशील तसं. तिने त्या ह्याच्यात उचललं तिकडे नेलं, तो तिकडे जातं. ते पिल्लू तिकडून उचललं तिकडे नेलं तिकडे जातं. मला काही नाही, जे काही आहे ते भगवंताचं आहे आणि भगवंत बघेल. हा भक्ती योग आहे. ही जी काही मुक्ती आहे, जेव्हा वैखरी वाणीमध्ये तुमचं नाम स्थिर होतं, त्यावेळेला तुम्हाला ही सलोकता मुक्ती मिळत असते. ती सलोकता मुक्ती मिळाली की आपोआप तुमचं नाव जे आहे ते मध्यमामध्ये जातं. मग आता हळू आवाजात तुम्ही म्हणता, आणि हळू आवाजात म्हणून तिथे जेव्हा मध्यमात ते स्थिर होतं, त्यावेळेला तुम्हाला समीपता मुक्तीची अनुभव येतो. समीपता मुक्तीचं लक्षण काय आहे? तर तो समीप आहे माझ्या. त्या मुक्तीमध्ये तुम्हाला ते जेव्हा नाम तुमच्या मध्यमामध्ये स्थिर होतं, त्यावेळेला यू स्ट्रॉंगली फील दॅट ही इज अराउंड मी. And so all this fearfulness and anxiety and everything will vanish. These are the symptoms of this samipata mukti. समीपता मुक्तीमध्ये जेव्हा नाम पूर्ण स्थिर होतं, तेव्हा ते हळूच पश्चंतीमध्ये जातं. तेव्हा तुमचा मेंटल जप चालू होतो, मानसिक जप चालू होतो तुमचा. कळलं की नाही? आणि मानसिक जप म्हणजे केव्हा? 24 तास. अहो येता जाता उठत बसता कार्य करिता, सदा घेता देता वदनी वदता ग्रास गिळता, घरीदारी शय्येवरी रती सुखाचे अवसरी, समस्तांची लज्जा त्यजुनी भगवत चिंतन करी, अशी अवस्था होते. ही जी अवस्था आहे की काही झालं तरी आतमध्ये मनामध्ये माझा जप चालूच आहे. जेव्हा केव्हा माझं मन दुसरीकडे गेलेलं असतं तेवढ्या पुरतं जातं, परत मी शांत झालो की परत जप चालू होतो माझा. ह्या जपामध्ये तुमचा जो सूक्ष्म देह आहे आपला, तो त्या भगवंताचंच रूप घेत असतो. आणि त्यामुळे 24 तास तुमच्या आतमध्ये भगवंत तुमच्या जवळ आहे. पहिले या अख्ख्या विश्वाचा नियंता तो आहे अशी भावना होते, त्याच्यानंतर तो माझ्या आजूबाजूला आहे ही भावना होते, त्याच्यानंतर तो माझ्या हृदयात आहे ही भावना होते, आणि ही गोपींची भावना होती. गोपी सदोदित आपल्या त्या सच्चिदानंदामध्ये ज्या डुंबताना आपण बघतो, याचं कारण असं असतं की त्यांचा जो सूक्ष्म देह आहे ना, त्या सूक्ष्म देहाने कृष्णाचंच रूप धारण केलेलं असतं. त्यामुळे त्याला कृष्ण समोर आहे का नाही याच्याशी काही घेणं देणं नसतं. भगवान श्रीकृष्ण द्वारकेला गेल्यावर सुद्धा गोपींना फरक नाही पडला. 1-2 वेळेला कृष्णाला फरक पडला पण गोपींना नाही फरक पडला. हे लक्षात घ्या तुम्ही. आणि म्हणून त्यांनी उद्धवाला पाठवलं होतं, अरे बघ रे त्या खूपच ह्या असतील, विरहाने व्याकुळ झालेल्या असतील. तो खरा व्याकुळ झाला होता, आणि म्हणून उद्धवाला पाठवलं की त्यांना सांग की मी प्रचंड परमेश्वर आहे, मी सगळीकडे आहे, तुमच्यात पण आहे, सांत्वन कराल म्हणून उद्धवाला पाठवलं. कारण उद्धव हा ज्ञानयोगी होता.
आणि उद्धवाला पाठवलं आणि तो येता येताच त्याला कळायला लागलं की जिकडे जाऊ तिकडे नुसतं सगळं कृष्णमयच सगळं वातावरण आहे. आता या गोपींना काय सांगायचं की आहो त्या कृष्णाचा तुम्ही धावा हे करताय त्याच्याबद्दल हे मानू नका वगैरे. आणि शेवट तो राधेला जाऊन भेटलाच. आणि राधेला भेटल्यावर म्हटल्यावर तुम्ही कशाला आलायत म्हणे इथे. नाही म्हणे कृष्णाने पाठवलंय. हो का म्हणे. तर कृष्ण तर माझ्याच हृदयात आहे म्हणे. तुम्ही काय मला सांगताय कृष्णाबद्दल. मला इथेच आहे तो कृष्ण. तो उद्धव तसाच गेला निघून. कारण म्हणाला आम्हाला काहीच नाही फरक पडलेला. कारण आमच्या हृदय मंदिरामध्ये तोच आहे. जळी स्थळी काष्टी पाषाणी सगळा तो कृष्णच आहे माझ्या हृदय मंदिरामध्ये. आम्हाला फरक नाही पडलेला आहे. स्वरूपता एकरूप झालेला आहे. तो जो त्यांचा सूक्ष्म देह आहे तो सूक्ष्म देह आणि कृष्ण एकरूप झालेले. पण इथे सुद्धा द्वैत आहे. हे लक्षात घ्या की माझ्या सूक्ष्म देहात तो श्रीकृष्ण बसलाय. हे द्वैत आहे. आणि हे जेव्हा जातं तेव्हा मध्येच केव्हा तरी अशी काही उफाळून येते उर्मी की त्या याच्यात तुम्ही स्वतःला विसरून जाता. तुमचा अहमपणा द्वैतभाव निघून जातो आणि अद्वैताचा अनुभव येतो. ती सायुज्यता मुक्ती आहे. ती निर्बीज समाधी आहे. ती कैवल्यावस्था आहे. गोपी ह्या स्वरूपतापर्यंत पोहोचलेल्या होत्या आणि कैक वेळेला गोपींनाही तो अनुभव आलेला आहे. आणि म्हणून कृष्णाने जेव्हा सांगितलं ना की अरे मी असं असं ते तेव्हा त्यांनी सांगितलं कृष्ण तुला काय वाटतं तू एवढा छोटा आहेस आणि आम्ही तुझ्यावर प्रेम करतो म्हणजे आम्हाला माहित नाही का तू कोण आहेस तो. हे गोपींनी कृष्णाला सांगितलं होतं अरे तू परमात्मा आहेस. तू या सगळ्या जगाचा नियंता आहेस हे आम्हाला माहिती आहे. तू आम्हाला नको सांगूस. आम्ही तुझ्यावर म्हणून प्रेम करतोय कारण की तू आणि मी वेगळा नाहीये. पण तरी देखील आम्हाला तो भक्तिभाव आहे ना तो जास्त गोड वाटतो. तुझ्यावर प्रेम करणं आम्हाला जास्त गोड वाटतं. आणि म्हणून आम्ही तो दुरावा ठेवलाय की तू आणि मी वेगळा आहे. हा दुरावा का ठेवलाय याच्यासाठी ठेवलाय दुरावा तो की आम्हाला ते सुख उपभोगायचं आहे. आम्हाला तू नकोयस व्हायला. मी तू होणं याच्यात आम्हाला जास्त आनंद नाहीये जेवढा आनंद तू माझा आहेस काना याच्यात आहे मला. हा आनंद आम्हाला उपभोगायचा आहे म्हणून आम्ही असे आहोत. पण आम्हाला माहितीये तू कोण आहेस. आणि आम्हाला हेही माहिती आहे की तुझ्यातलं चैतन्य माझ्यातलं चैतन्य म्हणजेच तुझं चैतन्य हेही आम्हाला माहिती आहे. पण तरी देखील आम्ही या पद्धतीने आहोत. अशा पद्धतीने ही जी काही तज्जपा तदर्थ भावनम हा जो प्रकार आहे हा याच्यामुळे हे अडथळे आपोआप दूर होतात. आता मला तुम्ही सांगा हे सगळे अडथळे एक एक सलोकता समीपता स्वरूपता सायुज्यता या मुक्ती जशा जशा मिळतील तसे तसे हे अडथळे दूर होणार आहेत तुमचे. येणारच नाहीत नंतर आणि आले असतील तर निघून जातील. आता द प्रॉब्लेम नाउ द प्रॉब्लेम अरायझेस हिअर. up to this actually the Patanjali Muni is talking about the Ishvara Pranidhana which is totally a different path to reach to Kaivalya. And with that path, with that sadhana, even this Chitta Vikshepa and Chitta Vikshepa Sahabhuva also is getting annihilated. But what about the others? The question arises here, if the sadhaka don't take the sadhana of Pranava Japa and he takes the course of Ashtanga Yoga, then what to do? What to do with this Vikshepa Sab? कारण अंतराय तर आहेतच. ते जे अंतर आहेत ते जाणार कसे. सो टू काउंटरॅक्ट दिस चित्त विक्षेप नाव ही इज गिव्हिंग दी 8 sadhanas which will make your chitta a prasanna chitta and also the calm and quiet chitta, because which is the prerequisite for meditational practices. Let us understand this point. सुख दुःख ज्या विषयापासून होतात त्या विषयाविषयी क्रमाने राग आणि द्वेष आपण उत्पन्न करत असतो चित्तात. कळलं की नाही. म्हणजे प्रथम विषय लाभ. पहिले विषयाचं ध्यायतो विषयान पुंसा संगस्थेषुपजायते हे आपल्याला माहिती आहे. कळलं की नाही. अरे ते गणेश टिकम काय करते ही मुलगी. केलं ऍड केलंय. या सो द विषयाज आर देअर. ओके द संस्काराज आर हिअर इन माय कॉझल बॉडी. Because of this sanskaras actually I am getting outward oriented.
ध्यायतो विषयांसुद्धा. So continuously I am thinking of the Vishaya which is outside. And because of that, ध्यायतो विषयांपुंसा संगस्तेषुपजायते. I develop the love towards it. Okay. The moment I develop the love towards it, I desire for that thing. माझं एखाद्या मुलीवर प्रेम आहे तर माझं डिझायर काय की ती माझ्या जवळ असावी कायम. तसंच मला एखाद्या ह्याच्यावरती प्रेम आहे, वस्तूवर प्रेम आहे, तर ती वस्तूवर प्रेम कसं झालं? सतत चिंतन. त्याचं ध्यायतो विषयांपुंसा. कुठल्याही विषयाचं सतत जर चिंतन केलं तर ऑटोमॅटिक त्याच्याबद्दल प्रेम निर्माण होतं. कळलं की नाही? आणि नामजपाचं हेच तर महत्व आहे. मागच्या वेळेला तुम्हाला सांगितलं होतं मी. नामजपाचं महत्वच हे आहे की आमच्या संतांनी सांगितलं, इफ यू डोंट बिलीव्ह इन गॉड, फॉरगेट अबाउट इट. यू जस्ट स्टार्ट रिपीटिंग हिज नेम ओनली अँड द लव्ह विल डेव्हलप टुवर्ड्स द गॉड. नामजपाचं महत्व हेच आहे ना. कळलं की नाही? हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी. हरिपाठातला पहिलाच अभंग इतका सुंदर आहे. देवाची द्वारी उभा क्षणभरी, तेने मुक्तीचारी साधी द्या. या 4 मुक्ती ज्या आता सांगितल्यात त्या कशाने मिळतील? या मुक्ती हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी. बस दॅट इज द ऑल द इसेन्स ऑफ नामजप इज दिस. एक्झॅक्टली ध्यायतो विषयांपुंसा. तो ध्यायतो भगवंत. एवढं जरी म्हटलं तरी भगवंताबद्दल प्रेम उत्पन्न होईल. आम्ही विषयाबद्दल चिंतन करतो म्हणून विषयाबद्दल आमचं प्रेम उत्पन्न होतं. इट इज बोथ वेज. And so what is happening is that all these things, यांनी पुढचं जे दिलेलं आहे, पुढची 8 सूत्र आहेत, ही पुढची 8 सूत्र तुमचं चित्त प्रसन्न असलं पाहिजे. आणि म्हणून पहिला मास्टर स्ट्रोक जो दिलाय तो हा दिलेला आहे की मैत्री करुणा मुदिता उपेक्षाणाम सुख दुःख पुण्य अपुण्य विषयाणाम भावना चित्त प्रसादनम. So by cultivating the attitude of friendship, compassion, participation in joy and indifference respectively towards the subjects or the person or events of being in pleasure, misery, virtue and viciousness, through repeated treatment, repeatedly telling your mind. ओके. भावना हा शब्द आहे तिथे. भावना याचा अर्थ कंटिन्युअसली रिपीटेड ट्रीटमेंट आहे ती टू चित्त. सो यू हॅव टू कल्टिवेट दिस मैत्री करुणा मुदिता उपेक्षा. का बरं मैत्री करुणा मुदिता उपेक्षा पाहिजे? कारण आपण काय करतो की विषयाचं ध्यान करतो. विषयाचं ध्यान का करतो? कारण की आमच्या चित्तामध्ये त्याच्याबद्दलचे संस्कार आहेत, पाप आणि पुण्याचे. त्या संस्कारामुळे मी विषयाकडे धाव घेत असतो. बाहेर विषय आहेत, म्हणजे थोडक्यात विषय बाहेर आहेत, त्याच्याबद्दल ध्यान का करतो मी? कारण माझ्या चित्तामध्ये पाप आणि पुण्याचे संकल्पना आहेत. आता त्या पाप आणि पुण्याच्या संकल्पनेमुळेच मी राग आणि द्वेष उत्पन्न करतो. मला एखादी गोष्ट मिळाली तर त्याच्याबद्दल अजून ती मिळावी म्हणून आसक्ती निर्माण करतो. दॅट इज व्हॉट इज कॉल्ड एज राग. ओके. अँड if I don't get the desired thing, I develop the hatred. Okay. So raga and dvesha, these are the kleshas which are developed. Now what is the base of this? That base is my papa and punya karma. You get my point? So this papa and punya karma which is there in the karmashaya, it is because of that. So what he is telling, so you cannot avoid that because it is there in your karmashaya. So now to counteract this, you have to put the thoughts of friendliness towards who is actually in happy mood. कळलं की नाही? हा खूप महत्वाचा मुद्दा आहे. सासू सून काही कारण नाहीये. सून अतिशय जर चांगली वागली ना तर तिच्याबद्दल मैत्रीची भावना सासूच्या मनात निर्माण व्हायला पाहिजे. सासू उलटी विचार करते, आतापर्यंत मुलगा माझ्या ताब्यात होता, आता हिच्या ताब्यात आहे, ही कोण स्वतःला समजते, आत्ता नाही आली, 2 वर्ष झाली आणि माझ्या मुलाला घेतला माझ्यापासून हिरावून. नो, व्हॉट पतंजली मुनी इज सेइंग दॅट शी इज एन्जॉयिंग. सो नाव यू हॅव टू डेव्हलप दी फ्रेंडशिप टुवर्ड्स इट. सो
फ्रेंडशिप याचा अर्थ की मित्राच्या सुखामध्ये आपण सुखी असतो. And so now you develop the friendship towards it. How to develop that friendship? Continuously tell the mind that this you have to develop because you want to have your chitta a prasanna chitta. हे कंटिन्युअसली बोलायचं आहे. चित्त प्रसादनम असं म्हटलेलं आहे त्यांनी. Blissful and peaceful state of chitta. The mind and chitta are disturbed in empirical world by such undesirable tendencies like jealousy, hatred, okay, anger, taking demonic pleasure from others. That is exactly what they are saying. Sukha, dukkha, punya, apunya vishayanam, maitri, karuna, mudita, upekshana. That you have to develop everything. So to bring a peaceful and forcefully, if you want to do that thing, then it is not advisable. एक दोनदा तुम्ही दमन कराल त्याचं, but that is not thing. It is from the buddhi. Yeah, this is the path. I have to develop my chitta, which is very prasanna chitta, very blissfulness. That blissfulness is important because if your chitta is blissful, automatically it will become stable. And so you have to cultivate अशा प्रकारच्या भावना व्यवहाराखाली करायच्या असतात. कळलं की नाही? ज्या वेळेला when you are interacting with the society, you have to develop all these things. You have to cultivate these attitudes of friendliness, of misery. आपलं होत नाही. दुःखाचा एखादा माणूस असेल ना, तर what maximum we can do, we want to do the charity to show that I am the great person. No, करुणा हा शब्द अतिशय व्यवस्थित वापरलेला आहे. पतंजली मुनी has specifically used this. It is not daya. It is not charity. It is compassion. That compassion means that you yourself get suffered because of the suffering of others. आणि संतांचं हे होत होतं. संतांना बाहेरचे दुःख स्वतःला दुःख होत आहेत असं वाटत होतं, म्हणून ते जीवापाड लोकांच्यासाठी झटत होते. हे लक्षात घ्यायला पाहिजे तुम्ही. कारण त्यांना करुणा होती ती. त्यांनी कधी दया नाही दाखवली लोकांवर. करुणा होती त्यांची ती. आणि त्या करुणेमधून ते बोलत होते. करुणेमधून ते समाजसेवा करत होते. सो दिस करुणा इज अ व्हेरी इम्पॉर्टंट वर्ड which is called as compassion and not it is the charity. Let us understand. Charity मध्ये कुठेतरी तुमचा इगो आहे की हा मी तुझ्यापेक्षा जरा वरच्या लेवलला आहे. हा इगो आहे, हे लक्षात घ्या. करुणेमध्ये इगो नाहीये, कारण करुणेमध्ये मलाच दुःख होत आहे तुझं दुःख बघून. सो आउट ऑफ दॅट कंपॅशन आय एम हेल्पिंग यू. आणि जेव्हा तू सुखी होशील मी पण सुखी होईल. आय डेव्हलप द फ्रेंडशिप ऑल्सो. वेन यू आर हॅपी मूड, I develop the friendship for that. कायम माझं जे चित्त आहे ते प्रसन्न राहतं. सो सुख दुःख पुण्य, समाजसेवक चांगला मनापासून समाजसेवा जर करत असेल तर यू शुड डेव्हलप दॅट दिस थिंग. मुदिता, तुम्हाला आनंद वाटला पाहिजे. अरे वा, काय चांगलं काम करतोय ते. पण आमचं तसं होत नाही. आमच्यामध्ये जेलसी निर्माण होते, आमच्यामध्ये हेट्रेड निर्माण होतो. Even though, because what? He is doing a good job for the society, so he is getting name and fame and everything. So you do also. You help him. और दोनों मिलके करो. लेकिन ऐसा नहीं होता है. अरे उसको इतना मान सम्मान मिल रहा है, मुझे नहीं मिल रहा है. Why? Because you are not doing. You develop. उसका काम देख के आप हर्ष में आ जाओ ना, तो आप भी काम करोगे उसी mood mein. But we don't do that. And so Patanjali Muni is saying that you have to cultivate all these attitudes towards these things. आणि ज्याला कोणाला काही शिक्षा झाली, हे झाली, त्याबद्दल उदासीन राहा. बरं झालं तो असाच करत होता ना, त्याला असंच पाहिजे, त्याला चापकाचे फटके मिळतात ना, अतिशय. नो, दिस इज नॉट द ॲटिट्यूड. लेट इट बी लाईक दॅट. फॉरगेट इट. उपेक्षाणाम. सुख दुःख पुण्य अपुण्य विषयाना. अपुण्य काही करत असेल त्याच्याविषयी उदासीन राहा. डोंट हॅव द थिंकिंग दॅट ओ इट इज गुड, ही हॅज डन सम रॉंग थिंग टू द सोसायटी, ही हॅज डन रॉंग थिंग टू मी अँड नाव ही इज गेटिंग पनिश्ड. नो,
Indifferent raha. Whatever is happening to it. Don't give any positive or negative thing. Only thing you can have in your hand that just pray to God, ki yala sadbuddhi dev. But that's it. So this is the master stroke what he is talking about. आणि हे जे सूत्र आहे हे आणि पुढचं सूत्र, या दोन सूत्रांनी तुमचं चित्त प्रसन्न होतं आणि त्याच्यानंतर तुमचं जे चित्र आहे ते स्थिती निबंधाने, ज्याला आपण म्हणतो की तुम्हाला शांतता मिळण्यासाठी काय करायचं. तर हा पहिला झाला. दुसरा जो त्यांनी उपाय सांगितलेला आहे, ओके, प्रच्छर्दन विधारणाभ्याम वा प्राणस्य. दिस इज द सेकंड टेक्निक what Patanjali Muni is talking about. The second technique is this one, that prachardana vidharanabhyam va pranasya. So some interpreters, they interpret like this, that he is talking about the pranayam, but this is not the pranayam. Pranayam he has dealt with in detail when we go to the second chapter, okay, sadhana path, there he has dealt with. No, this is not the pranayam. This is just to make your mind calm and quiet. And that's why so many people have practiced this type of this prachardana vidaranabhyam. That means deep, forceful exhalation and vidharanabhyam va pranasya, and a very slow inhalation. If you do this, your mind will, जसं आपण कपालभाती करतो, कपालभाती नंतर आपोआप तुम्हाला शांतता येते की नाही. सो पतंजली मुनी इज टॉकिंग अबाउट दिस, कारण कपालभाती ही हठयोगिक प्रॅक्टिस आहे. So he is not talking, he himself has given some techniques which will make your mind very calm and quiet. So this is the technique what he is talking about. Okay, आता व्यवहारकाली करायच्या ज्या भावना सांगितल्या आहेत त्या आधीच्या सांगितल्या आहेत तुम्ही. When you are interacting with the people, okay, how to cultivate all these maitri, karuna, mudita, upeksha, that he has mentioned in the previous sutra. But now during yoga abhyas, before starting the meditational practices, what you have to do, first you have to make your mind very blissful and peaceful. For that he is now giving all these, right from this maitri, karuna till the 7 processes. He has given 7 practices he is mentioning. Okay, the second is this prachardana vidaranabhyam. That means you have to exhale out totally and very slowly, like this. दिस इज द टेक्निक. तुम्ही करून बघा, 5-6 महिन्यामध्ये तुम्हाला कळेल की हळूहळू तुमचं जे मन आहे हे शांत होत चाललंय. आपण कपालभाती रोज करणारी माणसं आहोत, त्यामुळे आपल्याला ते जाणवेलच लगेच. कळलं की नाही. कपालभाती आपण काय करतो तेच करतो आपण कपालभातीने. मन शांत होतं म्हणजे काय होतं तेच होतं. तुम्ही फोर्सफुली एक्झेल का करता, कारण यू वॉन्ट टू एक्झेल. आणि म्हणून कपालभातीत आपण काय करतो, पोट पण आत घेतो. पोट आत घेतलं की आपलं जी लंग्स आहेत ती अशी दाबली जातात आणि त्याच्यातली जी स्टेल एअर आहे ती आपण बाहेर फेकतो. कळलं की नाही. आणि मग यांनी काय सांगितलंय, प्रच्छर्दन आणि विधारणाभ्याम म्हणजे स्लोली इनहेल. काही लोकांनी याचं इंटरप्रिटेशन वेगळंही केलेलं आहे की बाह्य कुंभक करा असंही केलेलं आहे, पण त्याचा एवढा उपयोग होत नाही जेवढा उपयोग हा होतो. विधारणाचे 2 वेगवेगळे अर्थ सांगितलेले आहेत त्यांनी. आणि स्लोली पण फुल भरून घ्या श्वास, म्हणजे तुम्ही ऑक्सिजन खूप आत घेताय. आणि प्रच्छर्दन, कार्बन डायऑक्साइड बाहेर टाकताय. फोर्सफुली यू आर एक्झेलिंग आउट, यू आर बस्टिंग आउट युअर एक्झलेशन. ओके, forcefully, and so whatever the stale air is there in your lungs, that also you are throwing out. So your carbon dioxide level is down, and very slowly and very deeply you are inhaling, so your oxygen level is up. So when oxygen level is at top and the carbon dioxide level is at very low level, okay, then the chemoreceptors which are there in your respiratory system, they don't get activate. ते ऍक्टिव्हेट होत नाहीत, तिथपर्यंत ते सिग्नल देत नाहीत ब्रेनला.
हे मागे मी ह्याला हे घेतलं होतं वर्कशॉप, तेव्हा मी तुम्हाला सांगितलंय ते. आणि त्यामुळे तुमचा श्वास घेण्याची प्रक्रिया थांबते किंवा खूप स्लो होते. आपली नॉर्मल जो स्पीड आहे तो 16 आहे, 16 ते 18. ह्याच्याने तुमचा जो स्पीड आहे तो 7-8 वर येतो. चलेवाते चलम चित्तम, निश्चले निश्चलम भवेत, आपल्याला माहिती आहे. त्यामुळे तुमचं मनही शांत होतं. कळलं की नाही? आणि मन शांत झालं की तुम्ही नंतर मग प्राणायामाला याला बसा, मेडिटेशनला बसा. दॅट इज व्हॉट ही इज टॉकिंग अबाउट. So this is actually the another sutra. Previous sutra suggests the method to attain blissful state of chitta. This is the second method to make the chitta very blissful. The third method what he is talking, आज मला या संपवायचं आहे म्हणून मी जरा फास्ट जातोय. विषयवती वा प्रवृत्ती ही उत्पन्ना मनसहा स्थिती निबंधानी. सो विषयवती, विषयवती म्हणजे काय की अवर डिस्टिंक्ट tendency of mind full of subject. What is विषयवती? प्रत्येक विषयाला एक एक अवयव आहे. ओके, शब्द स्पर्श रूप रसगंध, याला आपली ज्ञानेंद्रिय आहेत 5. इट इज अटॅच टू दॅट. सो दॅट इज द विषयवती. ती प्रवृत्ती निर्माण करायची आहे तुम्हाला विदाउट हॅव्हिंग द ऑब्जेक्ट इन फ्रंट ऑफ यू. कळलं की नाही? हा महत्वाचा मुद्दा इथे सांगितलेला आहे त्यांनी. विषयवती चित्त ग्राह्याकार होणं. थोडक्यात म्हणजे कसं असतं की आपल्याला असं वाटतं की बाहेरची वस्तू मला वास घ्यायला मिळाली तर ती बाहेरची वस्तू पाहिजे तर मी वास घेईन आणि सांगेन की असा वास आहे, चांगला आहे, गुलाब आहे, तो गुलाबाचा वास घेईन. व्हॉट ही इज टॉकिंग अबाउट दॅट विदाउट हॅव्हिंग द एक्सटर्नल ऑब्जेक्ट. ओके, इफ यू contemplate on the experience which you get previously, which is stored in your chitta, which is stored in your karmashaya. झोपेत काय होतं आपलं? आपण झोपेमध्ये स्पर्श सुद्धा अनुभवतो, आपण झोपेमध्ये श्वास आहे, गंध सुद्धा अनुभवतो, दिव्य दृष्टी अनुभवतो, आपण सगळं बघत असतो. झोपेत काय असतं? स्वप्नामध्ये there are no such objects, but still we are experiencing. कळलं की नाही? मला झोपेमध्ये माझे वडील वारून होतात, 30 वर्ष झाली वडील गेले माझे, पण मध्येच कधीतरी मला स्वप्न पडतं की ते माझ्या पाठीवरून असा हात फिरवतायत आणि तो त्यांचा भाऊंचा आमच्या राकट हात, मी एक्सपिरियन्स करतो तो हात. तो हात आहे कुठे? बट फॉर एक्सपिरियन्सिंग द थिंग what you need is the impressions also. That's all. आणि म्हणून त्याचा उपयोग करून पतंजली मुनी सांगतायत की विषयवती वा म्हणजे अँड. दिस इज द अँड मीन्स ऑल दिस थिंग्स. जी 7 ही सांगितली त्याच्यासाठी त्यांनी वा म्हटलेलं आहे. सो विषयवती प्रवृत्ती ही उत्पन्ना. अशा पद्धतीची जर प्रवृत्ती झाली तुमची तर दॅट इज अ व्हेरी सुदिंग. दॅट इज द दिव्य गंध, दिव्य दृश्य, दिव्य स्पर्श विदाउट हॅव्हिंग दिस. म्हणजे उदाहरणार्थ असं आहे की मी डोळे मिटलेले आहेत आणि मी इमॅजिन केलंय की गुलाबाचं फूल माझ्या जवळ आहे. ओके, तर त्याच्यासाठी त्यांनी प्रत्येकाची ठिकाणं पण सांगितली आहेत. तिथे ही तुम्ही कॉन्सन्ट्रेट केलं आणि जर का म्हणालात की मी गुलाबाचं फूल हुमतोय अँड स्टार्ट कॉन्टेम्प्लेटिंग ऑन दॅट. Slowly and slowly after 3-4 months you start getting the smell of this rose. आणि तो जो दिव्य गंध आहे त्याच्यामुळे तुमचं मन एकदम शांत होतं. That is what he is calling about. Okay, the mind has to produce in this technique an object whose effect is felt or perceived predominantly through any one of these. एक कुठचाही सेन्स घ्या तुम्ही, सेन्स ऑर्गन कुठचाही असू दे, यू जस्ट कॉन्टेम्प्लेट ऑन दॅट. विषयवती प्रवृत्ती निर्माण करा ती. दॅट इज द प्रवृत्ती. ओके, टेंडन्सी ती निर्माण करा आणि ती जी काही तुम्हाला एक्सपिरियन्स येईल तो ऍक्च्युअल गुलाब घेऊन नाही येणार, त्याच्यापेक्षा जास्त तो असतो की ज्याच्याने मन एकदम शांत होतो. करून बघण्यासारखे आहेत सगळे. हे सगळे जे आहेत ना, प्रच्छर्दन विदारण अभ्याम किंवा विषयवती वा प्रवृत्ती उत्पन्ना मनस स्थिती निबंधिनी, हे सगळे जे आहेत हे सगळं करून बघण्याचे प्रकार आहेत.
You have to practice it. You have to get yourself convinced about this. कारण हे सगळं शेवट जे आहे ना, योगशास्त्र हे अनुभवाचं शास्त्र आहे. तुम्ही स्वतः अनुभवात आहे, म्हणजे मग तुम्हाला कळेल की नक्की काय होत आहे ते. कळलं की नाही? आणि त्यामुळे जिथपर्यंत हे होत नाही आणि मग त्यांनी प्रॅक्टिस तुम्हाला ही झाल्यानंतर तुम्हाला एक वेळ अशी येईल की तुम्हाला आता प्रॅक्टिसची गरज नाही, तुमचं मन शांत झालेलं आहे. अशा वेळेला ती प्रॅक्टिस सोडून द्यायची, हे लक्षात घ्या. डोंट गेट ऍडिक्टेड बिकॉज ऑफ दॅट. नाहीतर त्याचंच ऍडिक्शन येईल आणि तुमची पुढच्या पायऱ्या थांबून जातील. कळलं की नाही? धिस व्हॉट यू आर. परत तेच भ्रांती दर्शन. आपण 9 विक्षेप बघितले ना, त्यातलं भ्रांती दर्शन इथे तेच होईल. अरे मी नुसतं असा बसलो ना की मी नुसतं जास्वंदीच्या फुलाचं हे केलं की त्याचं येतं. जस्मिन हे घेतलं, फ्लॉवर घेतला, मला त्याचा वास येतो आणि असं वाटतं त्याला की मी पोचलेला योगी आहे. काही पोचलेलं वगैरे नाही, खूप लो लेवलचं आहे हे सगळं. हे सगळं खूप लो लेवलचं आहे. हे तर हे सांगतायत ना, याच्यानंतर मेडिटेशनल प्रॅक्टिसेस आहेत. आणि मेडिटेशनच्या प्रॅक्टिसमध्ये सबीज समाधी ती किती कठीण आहे ते नंतर आपण बघू. कळलं की नाही? त्यामुळे ह्या पण भ्रांती दर्शन इथेच होतं. आणि ते भ्रांती दर्शन झालं की तुमचं चित्त चाळवतं की अलब्ध भूमिकत्व. तो लगेच विक्षेप येतो तुमच्याकडे. हे एकमेकात गुंतलेले आहेत सगळे विक्षेप. त्यामुळे इथे थांबायला पाहिजे तुम्ही. आता त्यांनी काय सांगितलंय साधारणपणे, मी पुस्तक जे वाचलेलं आहे त्यात त्यांनी वेगवेगळी ही दिलेली आहे, ठिकाणं दिलेली आहेत की तुम्हाला 5 विषय आहेत, त्या 5 विषयांसाठी म्हणजे गंध जो असेल तर तो नासिका इथे तुम्ही हे करा. कळलं की नाही? रस असेल तर जीवाग्र, द टिप ऑफ द टंग. त्याचा रूप स्पर्श शब्द याचा दिव्य अनुभव येण्यासाठी अनुक्रमे ताळू, जिव्हा मध्य आणि जिव्हा मूल या देशावर धारणादी करायला शास्त्रकारांनी सांगितलंय. आणि लोकांना हे अनुभव आलेले आहेत. म्हणजे हे 5 विषय आणि 5 ही स्थानं सांगितलेत. तिथे कॉन्टेम्प्लेट करा आणि तिथे हे करा. दिव्य दृष्टी पाहिजे असेल तुम्हाला, कळलं की नाही, तर त्या पद्धतीने तुम्ही जिव्हा मध्यमध्ये तुम्ही हे करा आणि तिथे धारणा करा की मला रामाचं दर्शन हवंय. आणि अशा वेळेला तुम्हाला ते रामाचं दर्शन जेव्हा जे होतं त्यावेळेला तुमचं मन एकदम शांत होऊन जातं. हे शांत मनाचं हे पहिलं हे आहे. दुसरं जे आहे त्याच्यानंतरचं जे आहे प्रवृत्ती विषय झाल्यानंतर विशोकावा ज्योतिष्मती, हे अतिशय सुंदर आहे. दिस इज द थर्ड मेथड ऑफ मेकिंग द चित्त स्टेडी. कळलं की नाही? विशोकावा ज्योतिष्मती. सो चित्त गेट्स ऍब्सॉर्ब इनटू इट. म्हणजे कसं असतं की आपल्याला जी बुद्धी दिलेली आहे, ज्याला आयनेस म्हणतात, प्युअर आयनेस, की जिथे त्या पुरुषाचं प्रतिबिंब पडलेलं असतं. ओके, that is the jyoti, because that is illuminating your buddhi. Because of that you are getting the knowledge of outside world. तुम्हाला कसं मिळतं आउटसाइड याचं ज्ञान कसं होतं? तर पहिले बाहेरचा शब्द हे आहे, वस्तू आहे, ती ज्ञानेंद्रियांच्या मार्फत आत येते. आत आल्यानंतर ते मन बघतं, ते मन आपल्या बुद्धीपुढे ठेवतं, बुद्धी त्याचं अनालिसिस करते. कळलं की नाही? ते अनालिसिस करून सांगते की हा असा असा विषय आहे, याने मला सुख दिलं होतं किंवा याने मला दुःख दिलं होतं. आणि मग हे झाल्यानंतर तरीही अजून तुम्हाला ज्ञान नाही झालेलं, हे फक्त खालच्या स्तरावर चाललंय. कारण की ज्ञान होणार आहे ते आयनेसला होणार आहे, दॅट इज द प्युअर चित्त. मग ते तिथे पुढे नेऊन देतं आणि तेव्हा ते चित्त सांगतं की येस, दिस इज ए रोज विच हॅज गॉट व्हेरी ब्युटिफुल स्मेल. ओके, आय नो दॅट. दॅट इज द ज्ञान. ते ज्ञान होण्यासाठी त्या पुरुषाचं जे हे आहे चैतन्य, त्या चैतन्याला ज्योती म्हटलेलं आहे. त्या ग्राह्याचं ज्ञान जिच्या योगे होतं ती चित्तातील ज्योती, म्हणजे चित्ताचा सात्विक प्रकाश, ज्याला आपण अंतर्ज्योती म्हणतो. आपण त्राटकामध्ये ते हे पण घेतो ना, अंतर्ज्योती, बहिर्ज्योती, प्रत्येक ज्योती, परात्परम ज्योती, ज्योती स्वयं ज्योती, आत्मज्योती शिवोस्मी हम. आपण त्राटक जेव्हा घेतो
आपल्या साधकांचा, तेव्हा आपण हा श्लोक म्हणतो, तो आंतरज्योती म्हणजे तो सात्विक प्रकाश जो आहे, तो सात्विक प्रकाश आहे तो. आणि तो सात्विक प्रकाश असल्यामुळे सात्विक, त्याचे व्हॉट आर द कॅरेक्टरिस्टिक ऑफ सत्व गुण? इट इज द इल्युमिनेशन, इट इज द नॉलेज, इट इज द हॅपीनेस. इट रिप्रेझेंट्स ऑल दिस. दीज आर द कॅरेक्टरिस्टिक्स ऑफ सत्व गुण. वंदनाताई, तुम्ही हे बंद कराल का? हे बंद करून तुम्ही बोला दुसऱ्याशी. माझं लक्ष तिकडे जात आहे कायम. तुम्ही कोणाशी तरी बोलताय कंटिन्युअस, तर तुम्ही व्हिडिओ ऑफ करा माझ्या हाताने. हा, ठीक आहे, थँक्यू. आणि मग परत व्हिडिओ ऑन करा. बाकीच्यांनी व्हिडिओ ऑन करा. ते बोलत होते, मग झालं का बोलणं? हा, मग ठीक आहे. कारण ना ते कंटिन्युअस डिस्टर्बन्स होतोय मला, बाकी काही नाही. त्यामुळे ही जी ज्योती आहे, ही ज्योती म्हणजे तो सत्वाचा प्रकाश आहे. त्यामुळे त्यांनी असं सांगितलं की विशोकावा ज्योतिष्मती, त्या ज्योतीवर ती विशोका आहे. बिकॉज इट इज सत्व गुण, इट रिप्रेझेंट द कॅरेक्टरिस्टिक्स ऑफ सत्व गुण इज हॅपीनेस. त्यामुळे ती विशोक आहे, त्याला शोक नाहीये. म्हणून ती ज्योती जी आहे ती विशोका आहे. आणि अशा ह्याच्यावर जेव्हा तुम्ही हे करता, सीइंग ए ज्योती इज मोस्ट डॉमिनंट अमंग ऑल दी परसेप्शन्स. आणि हे पटकन होतं, हेही लक्षात घ्या. तुम्ही जरा साधनेमध्ये जर पुढे गेलात ना, तर तुम्हाला कळेल की तुम्हाला पहिलं काय होतं, तर तुम्हाला पहिले दिव्य दृष्टी येते. तुम्हाला असे वेगवेगळे प्रकाश दिसायला लागतात, हे दिसायला लागतात. दिस इज ए युज्युअल दिसिंग. थोडीशी जरा तुमची प्रगती झाली तर. आणि त्यामुळे तिथे जर का तुम्ही त्या ज्योतीवर संयम केल्याचा अभ्यास जर केला, तर ती तदाकारता जी उत्पन्न होते तिला ज्योतिष्मती प्रवृत्ती म्हणतात. त्याच्याशी तदाकारता म्हणजे आपण डोळे मिटल्यानंतर आपल्याला माहिती आहे की तो जो आयनेस आहे ज्याच्यामुळे मला ज्ञान होत आहे, ती जी बुद्धी आहे, ओके, ती बुद्धी त्याच्यावर ह्याचा प्रकाश पडल्यामुळे, कारण नाही तर ती प्राकृतिक आहे. बट इट गेट्स दॅट आयनेस त्याच्या पुढे सगळं केलेलं आहे. ते अस्मिता भाव जो म्हणतो आपण, तो अस्मितेला, तिथे ती ज्योती आहे अस्मितेची. दॅट इज द फर्स्ट इव्होल्यूट आफ्टर महत. सो इट इज फुल ऑफ सत्वगुण. जस्ट आहे एवढं जे हे आहे ना, मी आहे, आय एम, तो आय एम मधला जो आय आहे ना, तो आय म्हणजे ही विशुद्ध सत्वगुणाने परिपूर्ण अशी माझी इंडिव्हिज्युअलिटी. सो दॅट इज द इंडिव्हिज्युअलिटी विच इज व्हेरी प्युअर, विच इज फुल ऑफ सत्व. बट स्टिल it has not reached to Kaivalya because it is very much within the realm of Trigunas. It is Sattva Guna. And that Purusha is beyond these Trigunas. तर त्या ज्योतीला इमॅजिन करून ज्या वेळेला तुम्ही हे करता, त्यावेळेला तुमचं चित्त जे आहे ते चित्त शांत होतं, असं त्यांनी सांगितलेलं आहे. सो विशोकावा ज्योतिष्मती, ती मनस्वास्थ्या स्थैर्याला कारणीभूत होत असते. हे लक्षात घ्यायचं. ज्योतिष्मती प्रवृत्तीत स्थूल सूक्ष्म कुठलाच विषय नाहीये. त्याच्या आधी विषयवती वा प्रवृत्ती ही उत्पन्न आहे, याच्यामध्ये विषय आहे. कळलं की नाही? त्याच्याही पेक्षा सटलर लेवलला यांनी आता सांगितलंय की आता विषय नाहीयेत बाहेरचे, शब्द स्पर्श रूपरस गंध नाहीयेत, तर डायरेक्ट त्या ज्योतीचीच उपमा दिली आहे. शुद्ध सत्वगुण आहे तो. So now he has come from the object to the guna. आणि त्या सत्व गुणाची जी ज्योत आहे, सात्विक प्रकाश जो आहे, जी आंतरज्योत आहे, त्या आंतरज्योतीवर जेव्हा तुमचं चित्त तदाकार होतं, when you get merged into that, then your mind becomes very calm and quiet. So this is something which we have to understand. अजून 2-3 आहे, आज हे संपवायचे आपल्याला, कारण त्याच्यानंतर आपल्याला मेन विषय जो आहे समापत्ती, की ज्याच्यात प्रचंड लोकांचे गोंधळ झालेले आहेत, ते नंतर घ्यायचे आहेत आपल्याला. परंतु हे जे आहे हे खूप महत्वाचं आहे. म्हणजे अगदी खरं सांगायचं ना, खूप लोकांना ना समापत्ती, समाधी सगळे गोंधळ एकदम झालेले आहेत सगळ्यांचे. काही कोणाला टकाफ कळलेलं नाही. म्हणजे मी आता सांगतो, तुम्ही सगळे MA झालेले लोक आहात ना, अजूनही तुमच्यापैकी 80% लोकांना कळलेलं नाहीये समापत्ती म्हणजे काय, समाधी म्हणजे काय. कळलं की नाही?
तो विषय नंतर घ्यायचा आहे आपल्याला. त्याच्यानंतरचं जे आहे ते वितराग विषयम वा चित्तम, द फोर्थ मेथड ऑफ मेकिंग द चित्त स्टेडी. If aspirant is lucky enough, okay, to have a living guru who has transcended his desires with the raga, okay, so असा जो माणूस आहे, असा जो हे आहे, त्याच्यावर जर का त्याच्या बिहेवियरवर, त्याच्या स्वभावावर जर का आपण चित्त एकाग्र केलं तर आपलं चित्त शांत होतं. वितराग विषयम वा चित्तम, हे वा प्रत्येक ठिकाणी आलाय म्हणजे अँड धिस ऑर धिस ऑर धिस ऑर धिस ऑर धिस, वॉट एव्हर मेथड यू चूज, युअर माइंड विल बिकम व्हेरी स्टेडी. ओके, when the mind contemplates upon a life of saintly person. काही वेळेला असं होतं की तुम्ही संतांची पुस्तकं वाचा, यू गेट एनग्रॉस्ड इन टू दॅट, आणि तुमचं चित्त शांत होतं. लहानपणी म्हणून मुलांना या ज्या गोष्टी सांगायच्या ना की त्यांचं मन शांत राहतं, कारण तसंही ते जरा चलबिचल असतं बालपण. अशा वेळेला अशा जर गोष्टी सांगितल्या तर दे गेट एनग्रॉस इन टू दोज स्टोरीज, आणि आपोआप त्यांचं चित्त शांत होतं, एकाग्र होतं. आणि हाही एक प्रकार म्हणून त्यांनी सांगितलाय वितराग विषयम वा चित्तम, हे पण त्यांनी सांगितलेलं आहे इथे. कळलं की नाही? हा खूप महत्वाचा मुद्दा आपल्याला इथे लक्षात ठेवायचा आहे. वित म्हणजे काय की पूर्णपणे नाहीसा झालेला. वितराग, राग म्हणजे आसक्ती, ज्याची आसक्ती पूर्णपणे नाहीशी झाली आहे, असा पुरुष म्हणजे पूर्ण वैराग्यशील माणूस, अशा पुरुषाचं चित्त हेच ज्याचा आलंबनाचा विषय आहे, असा वितराग विषयम चित्तम असं त्यांनी सांगितलं. अशा प्रकारचं चित्त मनस्थैर्याला कारणीभूत होतं. कळलं की नाही? आता हा 35 ते 38 या 4 सूत्रात जो सांगितलेला मनस्थैर्याचा जो काही उपाय सांगितलाय ना, तो म्हणजे कुठल्या तरी आलंबनावर चित्त स्थिर होऊन प्रसन्नता निर्माण करण्यासाठी म्हणून सांगितलेलं आहे. आता हे झाल्यानंतर त्यांनी असं सांगितलंय की याच्यानंतर समजा तुम्हाला काही जमत नसेल तर तुम्ही यथाभिमत ध्यानाद्वा असं त्यांनी सांगितलेलं आहे की ठीक आहे, हे काहीच जमत नसेल ना तर तुमच्या जो आवडीचा माणूस आहे, ओके, त्या आवडीच्या माणसावर, नाही त्याच्या आधी हे आहे ना, स्वप्न निद्रा ज्ञान आलंबनम वा. थोडक्यात काय की ऑर योगी कॅन स्टेडी ही चित्त बाय मेडिटेटिंग अपॉन द नॉलेज ऑब्टेन ड्युरिंग ड्रीम. आता इथे परत 2 इंटरप्रिटेशन्स आहेत. स्वप्न निद्रा ज्ञान किंवा स्वप्न निद्रा हा एक शब्द घेतलेला आहे. निद्रेमधले येणारी स्वप्न म्हणजे झोपेत येणारी स्वप्न, त्याच्याबद्दलचं ज्ञान. आता गंमत अशी असते ना की नॉर्मली वी स्लीप फॉर 8 hours, ओके. आउट ऑफ दॅट समटाइम्स इट इज अ डीप ड्रीम, लेस स्लीप, आणि काही वेळेला स्वप्न असतात ती. कळलं की नाही? आता जी 2 तास तुम्हाला डीप स्लीप असते त्यात अभाव प्रत्यय आलंबना वृत्ती निद्रा आपण बघितलंय. अभाव प्रत्यय त्याच्यात काही एक्सपिरियन्स होत, त्याच्यातून ज्ञान काही घेता येत नाही तुम्हाला. पण बाकीच्या वेळेला जी स्वप्न पडतात त्यातली सुद्धा 90% जी स्वप्न असतात ना, सो 90% ऑफ अवर ड्रीम्स आर मिनिंगलेस and 9% are fulfillment of our unfulfilled desires. कळलं की नाही? अशी पण स्वप्न आपल्याला पडतात. या बॉसला मारता येत नाही ना, बॉसला शिव्या घालता येत नाही, तो बॉस एवढा आपल्याला छळत असतो ते. कळलं की नाही? मग ती जी डिझायर असते ती आमची स्वप्नात पुरी होते की बॉसला आपण वाटेल तसे बोलतो, समजतो कोण स्वतःला तू शहाणा आहेस मोठा वगैरे, कारण तिथे नाही ना बोलू शकत, आणि मग ती स्वप्न पडतात. दॅट इज द फुलफिलमेंट. आणि काही स्वप्न मात्र अशी असतात की ज्याच्यावर चिंतन मनन होणं, दॅट इज स्वप्न निद्रा ज्ञान आलम. ते आलंबन धरून याचा काय अर्थ असेल, त्याचा काय अर्थ असेल असा विचार करत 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 जेव्हा माणूस जातो त्यावेळेला त्याचं मन शांत होतं. आणि अशी स्वप्नांची बरीच गोष्टी आहेत. व्हेरी फ्यू ड्रीम्स आर गिव्हिंग सम इंडिकेशन्स ऍक्च्युअली. कळलं की नाही? मागच्या जन्माचं किंवा सो द मेसेज रिसिव्ड फ्रॉम सच रेअर ड्रीम्स शुड बी मेडिटेटेड अपॉन. इट कॅन गिव्ह सर्टन इंडिकेशन्स ऑल्सो. अशा ड्रीमवर जर का केलं, तुम्हाला केकुले म्हणून जो हा आहे की ज्याने बेन्झेनचा हे लावला, मॉलिक्युलर फॉर्म्युला शोधून काढला,
तो मॉलिक्युलर फॉर्म्युला त्यांनी कसा शोधून काढलाय? त्यांनी खूप प्रयत्न केले, सगळं केले, बिकॉज सी द हिटलर हॅज गिवन हिम ए जॉब टू फाइंड आउट द मॉलिक्युलर फॉर्म्युला, बट it was next to impossible for him. He struggled tremendously, and afterwards he just left. Now he know the dire consequences of that, and he slept, and one day he saw the dream. What is that dream? की 6 साप एकमेकांची शेपटी धरून आहेत, आणि he was so perplexed. Actually he don't know actually what is this, what is the meaning of this. तो सकाळी उठला, ब्रेकफास्ट करता करता त्याच्या मनात आला, व्हॉट इज दिस नॉनसेन्स ड्रीम इज दॅट, अँड ऑल ऑफ ए सडन it flashes something in his mind, and he said that yes, this is the hexagonal formula of molecular formula of benzene. So this is exactly त्या आलंबनावर कॉन्टेम्प्लेट करणं हा खूप महत्वाचा मुद्दा असतो. अशी काही काय आर्किमिडीजला तरी काय कळलंय, आर्किमिडीजला सुद्धा सांगितलं होतं की बाबा या मुकुटाचा काही करायचं नाही, पण यातला जो काही अशुद्धी आहे ती अशुद्धी मला सांग, हा न मोडता. तर हा न मोडता त्यातली अशुद्धी कशी सांगणार बाबा? पण काय नाही, खूप प्रयत्न केला, अँड व्हेन ही इज ऍब्सोल्युटली रिलॅक्स, ही वॉज टेकिंग ए टब बाथ, अँड इन दॅट रिलॅक्स पोझिशन ऑल ऑफ ए सडन इट फ्लॅशेस इन हिज माइंड, आणि मग तो युरेका करत बाहेर आला, आणि मग तो 52 हे जे आहे फॉर्म्युला तो त्यांनी शोधून काढला. सो दिस इज समथिंग विच इज रिक्वायर्ड. सो दिस इज अगेन, ऑल दीज आर दी मेथड्स टू ऍक्च्युअली काम डाऊन युअर माइंड, विच इज द प्रीरेक्विजिट. कळलं की नाही? कारण ह्याच्यानंतर त्यांनी समापत्ती घेतलेली आहे, आणि म्हणून त्याच्या आधी त्यांनी ही सांगितलेली आहे. एक मेथड सांगितली ती तज्जपहा तदर्थ भावनम, त्याच्यामुळे सगळे अंतराय, विचित्त विक्षेप आणि हे निघून जातात. परंतु ते जर का जो कोणी ईश्वराच्या याच्या मागे लागलेलं नाहीये त्यांनी काय करायचं, मग त्याच्यासाठी ही सगळी सांगितली की बाबा हे अडथळे या पद्धतीने दूर होतील तुमचे. कारण एकदा मन शांत झालं की आपोआप अडथळे दूर होणार आहेत. आमचं मन डिस्टर्ब होतच मुळे त्या अडथळ्यांनी. ऑल दिस चित्त विक्षेप मेक युअर माइंड डिस्टर्ब ऑल द टाइम, अँड सो मेक माइंड calm and quiet, these disturbances will vanish. आणि मग नंतरच त्यांनी सांगितलं यथा भी मत ध्यानाद्वा. मग त्यांनी सांगितलं शेवट की काहीच जमत नसेल तर कुठचंही तुला आवडीचा विषय घे, त्याच्यावर कॉन्सन्ट्रेट कर. मग तुम्हाला समजा निसर्गाची आवड असेल तर निसर्गाचं हे करा, त्याच्यावर ध्यान करा, त्याच्यावर कॉन्टेम्प्लेट करा. कळलं की नाही? एकदा ओशोंकडे असाच एक माणूस आला होता. तो म्हणे मी कायम असा ध्यानाला बसलो ना की माझी प्रेयसीच डोळ्यापुढे येते. म्हणे ती इतकी सुंदर आहे, मी काय करू काय म्हणे तिच्यावरच ध्यान कर. कुठ्यावरही ध्यान, यथा विमत ध्यानाद्वा, तिच्यावरच ध्यान कर. काय होत आहे, ध्यान केल्यानंतर हळूहळू तुमचं मन शांत होतं. शांत मन होतं याचा अर्थ देर इज ए प्रिडॉमिनन्स ऑफ सत्व गुण, अँड व्हेन देर इज ए प्रिडॉमिनन्स ऑफ सत्व गुण, ऑल दीज वर्ल्डली these things you develop the वैराग्य for that. आता तुम्ही त्या मुलीवर ध्यान करताय, तुम्ही एकाग्र झाल्यानंतर तुमच्यात सत्वगुण उत्पन्न होणार आहे. सत्वगुण उत्पन्न झाल्यानंतर त्या मुलीपेक्षाही कितीतरी पटीचा आनंद तुम्हाला मिळणार आहे, अँड यू डेव्हलप द डिसइंटरेस्टेडनेस. नाउ यू डोंट नीड ॲट ऑल दॅट ऑब्जेक्ट ऑफ मेडिटेशन. यू आर डेव्हलप दी वैराग्य फॉर दॅट. त्यामुळे तेही करण्याची गरज नाहीये. आणि म्हणून त्यांनी असं सांगितलंय की तुम्ही कुठच्याही तुमच्या ज्या आवडीचं आहे त्या आवडीच्या याच्यावर ध्यान करा आणि चित्त शांत होईल तुमचं. कळलं की नाही? आणि शेवटचं जे आहे, थांबूया आपण इथे, म्हणजे 9:30 वाजले आहेत. परमाणु परम महत्त्व अंतः अस्य वशीकारः. वशीकार इज द मास्टरी, ओके, ओव्हर दी कॉन्सन्ट्रेशन, दॅट इज धारणा अँड मेडिटेशन, ध्यान. So yogi can concentrate. This is the actually result of all these practices. की आता तो सर्वात सूक्ष्मातल्या सूक्ष्म विषयावर पण कॉन्सन्ट्रेट करू शकतो आणि मोठ्यातल्या मोठ्या याच्यावर पण कॉन्सन्ट्रेट करू शकतो. This stage is very close to समापत्ती. आणि म्हणून हे शेवट घेतलंय त्यांनी, व्हेरी क्लोज टू समापत्ती. आणि मग त्यांनी समापत्तीचं हे सुरू केलेलं आहे. हे लक्षात घ्यायचं आपण.
तर धिस इज द वशीकार इज नथिंग बट दी मास्टरी. ती वशीकार तुम्हाला संज्ञा आपल्याला वैराग्य माहिती आहे. दिस वशीकार इज ए मास्टरी ओव्हर दिस कॉन्सन्ट्रेशन, की जी तुम्हाला आधीच्या म्हणजे मैत्री करुणापासून ते या शेवटच्या सूत्रापर्यंत जी सांगितलेली आहे, हे जर का केली तर यू गेट ए मास्टरी ओव्हर कॉन्सन्ट्रेशन. आणि मग यू कॅन इवन देन कॉन्सन्ट्रेट ऑन एनी व्हेरी स्मॉल ॲटम, परमाणू किंवा परममहत्त्व, या कशावरही तुमचं जे हे आहे ते कॉन्सन्ट्रेशन होऊ शकतं आणि तुम्हाला समापत्तीची अवस्था येते. समापत्ती सम अधिक आ अधिक पत्ती. कळलं की नाही? ते आपण पुढच्या वेळेला घेऊया. 9:30 वाजलेत, पण तरी देखील काही जर शंका असतील एवढ्या याच्यात तर विचारूया, कारण पुढच्या वेळेपासून हा खूप महत्वाचा विषय आपल्याला समापत्ती अप टू एंड हे सगळे आहेत. हे आता समाधीपादातला सर्वात महत्वाचा विषय आहे, हे लक्षात घ्या. हे विषय करताना आपल्याला वितर्क, विचार, आनंद, अस्मिताचाही आनंद हे घ्यायचं आहे, आढावा घ्यायला लागेल, कारण ते इट इज रिलेटेड विथ दॅट. कळलं की नाही? जर का काही शंका नसतील तर आपण शांतीपाठ म्हणू आणि आज इथे थांबूया. आपण आतापर्यंतच्या याच्यात काही जर शंका असतील तर विचारा, अदरवाइज विल स्टॉप हिअर. सर, ह्या सगळ्या ज्या साधना आहेत त्या ध्यान काळात करायच्यात ना? म्हणजे तुम्ही वावरताना नाही, जगात वावरताना नाही करायचं? जगात वावरताना फक्त पहिलं मैत्री, करुणा, मुदिता, उपेक्षाणाम, सुख दुःख पुण्य पुण्य विश्राणाम. मग ध्यानाला बसल्यावर आपण स्वप्नांचा विचार करायचा का, की ह्या स्वप्नाचा अर्थ काय नाही? असेल? स्वप्न पडल्यानंतर तुम्हाला तिथे जर का हे झालं तर लगेच तुम्ही ध्यानाला बसलं पाहिजे. सकाळी उठल्यावर जर का स्वप्न पडलं तर मग ती स्वप्न लक्षात ठेवा आणि मग ध्यानाला बसताना ते स्वप्न आठवा आणि त्याच्यावर ध्यान करा. किंवा विषयाचा ध्यास घेतला पाहिजे त्यावेळेला, जो एखादा विषय. बरोबर आहे ना? एखादा विषय घ्या, काही करा, म्हणजे विषयवती वा प्रवृत्ती उत्पन्न आहात, तोही करू शकता तुम्ही. देर आर मेनी, दिस 8 मेथड्स आर देअर टू मेक युअर माइंड ब्लिसफुली पीसफुल, and that is required, that is the prerequisite for meditational practices. हे लक्षात घ्या तुम्ही फक्त. सर, तुम्ही गुलाबाच्या फुलाचं जे उदाहरण सांगितलं की त्याच्या वासाची कल्पना करून मग आपल्याला काही काळाने ते खरोखरच तो वास यायला लागतो वगैरे असं येतो. वंदनाताई, हे येतो. पण मग तो सिद्धीचा प्रकार झाला का? म्हणजे पुढे हा सिद्धीचा नाही प्रकार झालेला, ही सिद्धी नाहीये. बिकॉज द एक्सपिरियन्स ऑफ दॅट रोज, ओके, इज देअर इन युअर चित्त. कळलं की नाही? ते फक्त तुम्ही ऍक्टिव्हेट करताय. शेवट एक्सपिरियन्स येतो कसा? बाहेरचं फूल आहे, ते फूल घेऊन तुम्ही वास घेतल्यानंतर मग तो वास किंवा काही बाहेरचं दृश्य बघितलं तर ते तुमच्या चित्तावर इम्प्रेशन पडतं. बरोबर आहे की नाही? ते इम्प्रेशन पडलं की ते मन बघतं ते इम्प्रेशन. आता ते इम्प्रेशन तिथेच आहे, तुम्ही झोपलात तरी. आता म्हणून तर झोपेत आपल्याला तेच अनुभव काय येतात? कारण ती इम्प्रेशन्स आहेत ना. तसंच तुम्ही त्या गुलाबाच्या फुलाचा जो वास घेतलेला आहे त्याचं इम्प्रेशन आहे तुमच्या चित्तावर. So now if you concentrate, you don't need the external agency. करून बघा तुम्ही. या इथे नाकाच्या शेंड्यावर एक 3-4 महिन्याचा प्रयोग करून बघा तुम्ही. एकच एक फुल घ्या, रोज घेतलात तर रोज घ्या, ओके, आणि रोज घेऊन तुम्ही तिथे कॉन्टेम्प्लेट करा की मी आता फुलाचा सुगंध घेतोय, गुलाबाचा सुगंध घेतोय, गुलाबाचा सुगंध घेतोय. आपोआप तुम्हाला बेसिकली तो वास यायला लागेल आणि तो जो दिव्य वास आहे ना तो ऍक्च्युअल गुलाबाच्या फुलापेक्षा खूप छान असतो आणि त्याच्यात तुम्ही खूप सुंदर तुमचं मन शांत होऊन जातं, कारण तो दिव्य गंध असतो. विदाउट एनी ऑब्जेक्ट, without any object you are experiencing the thing, and so your mind becomes very calm and quiet during that period. कळलं की नाही? किंवा प्रच्छर्दन विदारणाभ्याम वा प्राणस्य, ते सुद्धा तसंच एक टेक्निक आहे. ही सगळी टेक्निक्स आहेत मन शांत. बिकॉज मन शांत नसेल तर तुम्ही पुढे समापत्ती आणि त्याच्यानंतर समापत्तीच्या पुढे समाधीला जाऊच शकत नाही.
कळलं की नाही? आणि म्हणून त्यांनी समापत्तीचा विषय ओपन करायच्या आधी त्यांनी हे 8 हे दिलेले आहेत तुम्हाला प्रॅक्टिसेस. कारण मी म्हटलं तसं की तो चॅप्टर संपवला त्यांनी, ईश्वर प्रणिधानाचा चॅप्टर संपवला आणि नंतर मग हा सुरू झाला की आता परत अष्टांग योगा जो साधना करतोय त्याने काय करायचं. हे तर प्रणव जपाने झालं, पण मला प्रणव जप नाही करायचा, त्याच्यासाठी हे टेक्निक दिले. ओके सर, थँक्यू. खूप छान सांगितलं, खूप छान समजलं. पण शांतीपाठ म्हणूया आणि मग आजचा हा सत्र थांबवूया. मी रेकॉर्डिंग स्टॉप करतोय.